सुस्वागतम. लग्नाला आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. कोणी जेवल्याशिवाय जाऊ नये असे यजमानांची नम्र विनंती आहे. धन्यवाद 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 धन्यवाद. श्लोक म्हणा तुम्ही आपण पाहुणे का काय म्हणून का रे दादारूवर एक तांडेल आहे त्या तांडेला ते नाव काय सांग श्लोक संपले तर भीक वांडरा का भूकती पामरा रोधे भक्तीन पामरा दुधवरा दाडू यमाच्या घरात आमची कोणी केली कारण झाली आणि लोकवाल्यांची भजे कैलाच्या पालाला सुटली कडाडी तुझी नि माझी होऊन दे लढाई वाढूचे कनरगडतो ते ही गळे तृषार्धाची कृष्णा मृग जळ पिऊनी वितळे ससा तेला भे शृंग विपिन फिरता अंतरी परम त्या मूर्खाचे हृदय धरवे नाक्षण वरिष्ठा सुंदरा तुझी शपुट कुंतली सुंदरा तुझी शपुट कुंतली बोक्या तुझी संधी साधली रामाचा जनिता तथा यमपिता हे दोघे बंधू बसे सूर्याची भगिनी यमास जननी हीना देईसे कसे सूर्याचा पुतण्या यमासी म्हणतो मी बाप तू जातसा बोले विठ्ठल हा पदार्थ उमगा सासमाईचा वायदा हे गोळे करणे लोकमान तू आधी मग पुढे काय म्हणते तूच आता मराठी श्लोक म्हण तुझे गणपती तोंड वाकडतो पुढे काय ताताड्या गज फोडितो रगडितो उरसकडी बैसतो हाताने कुडितो मुखे बिघडितो जीवा तुझी छेडितो काय रे फणसाची भाजी आहे फणसाची भाजी आहे का मला पण वाटतं
अंदर आता उडवा जाऊची फोटो काढून तो येतो आमचं तर याद आलेला
आमच्या घराकडे जाऊ ना माझी 2-3 घालून